लागू तो बोलेल तर देवाची साखर खाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 9:30 वाजलेत आणि आता आम्ही आहे सवतकड्याच्या इथे. इथे खाली बघा तुम्ही, खाली 2 माणसं आहेत किंवा माणसं नका बघा, बघा इथं खाली सवतकडा आहे मित्रांनो. आणि 2 माणसं पण आहे. आणि हा रस्ता तुम्हाला येतो ओणीतून, मंदरुळातून रस्ता येतो इकडून गाड्या त्या सवतकड्यावरती. आणि हा रस्ता गेला ना समोर, तो आमच्या इकडे जातो घरी डायरेक्ट वडाचा बाटला. आणि आता आम्ही चाललोय वरती अंबिकेश्वर मंदिरात चाललोय पाया पडायला. श्रावण सोमवार आहे तर तिकडे ह्याचा आईचा नाच वगैरे आहे, तर आम्ही तिकडे चाललोय पाया पडायला आणि ह्याचा नाच बघायला. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मजा येणार आहे, आईचा डान्स बघायला भेटणार आहे आणि मजा मस्ती बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. तर आता पटापट जाऊया. आणि वरती पण बघा तुम्ही, वातावरण पूर्ण क्लिअर आहे, ढग बघा काय मस्त आहेत एकदम. सबस्क्राईब वाढवत चला. काय बोलतं? सबस्क्राईब वाढवत चला. सबस्क्रायबर वाढवा, आता 1000 व्हायला आलेत, पटापट करा. 1000 पर्यंत गेलं असतं पाहिजे. तर पटापट जाऊया आपण वरती आता आणि तुम्हाला मंदिर पण दाखवतो आणि तिकडचं सौंदर्य, निसर्ग सौंदर्य आहे ते पण दाखवतो. तुम्हाला असं मजा येईल बघून. इथे दुकान पण आहे. 2 मिनिटं आधी बोलेल तर तो बोलेल तर देवाची साखर खाय. चला इथून आता वर जाऊया. वर जाताना जास्त दमशीव पण जरा जाऊ. जाताना क्लीन पण आहे जागा. मी 2 मिनिटं चालून थांबलोय. मी एवढा पण नाही जमलोय. तुम्ही याला रोजचं आहे तुझं, रोज 2 किलोमीटर जातोस, 2 किलोमीटर येतोस. माझी अजून प्रॅक्टिस नाही आहे, प्रॅक्टिस होणार आहे सगळ्याची, चालण्याची बिलण्याची. आणि खो खो चालू होणार आहे 8 नाही 9 तारखेला आमचं खो खो. मग काय लोकांना सांगू यायला, आयुषला सपोर्ट करायला या खो खो बघायला. आणि वैयक्तिक 13ला इंडिव्हिज्युअल. आणि पुढे गेल्यावर पहिला झेंडा तिथं. आणि झेंडा ना आधी तिथं वड आहे ना, त्याच्या खाली एक देव आहे. इकडे बघून सांग. त्याच्या खाली एक देव आहे, ते देवाच्या पाया पडायचा आणि तू वर जायचं. चालेल, तसं मला माहिती आहे पण तुम्हाला सांगतोय. तो तिथून वर गेल्यावर त्या झेंड्याच्या इथं पण पाया पडतं. पाया पडून पुढे जायचं. मग तिथं पुढं आम्ही आलेलो. बा फलं येत ना सगळ्यांनी मारायसाठी, मारून लागत नाही एवढी पण जास्त. तू ह्याच्यामध्ये टाकतोस ना, ते फिटनोली असते ना त्याच्यामध्ये टाकतोस ना? नाही, ते चिरपल असतात त्याच्यामध्ये. चिरपल टाकतो. अच्छा ठीक आहे. चिरपल असतात ना, याची मारायची. हे अशा हातात ना मारतात अशी, डोक्यावर लागतात. डोक्यावर जास्त. पण फिटनोली मारलं ना एक तरी गार होणार. रानकोंबड्या मारतोस ना तू? बॅचकिन मारतो मी. बॅचकिन काय इझी नेम आहे माझा. त्याला आता किती वेळ आहे वरती? अरे आता लगेच पोचू, झेंड्यापर्यंत पोचू आपण. आता जरासा वर चला. पाऊस पण येत आहे, ढग पण चालत चाललाय. आता पाऊस भरल्यावरती बघा. चढता जमलोय मला बेकार, म्हणून मी जरा मी पण चलतो. कॅमेरा अँगल चुकीला आहे आणि झेंडा आला वरती. झेंडा आलेला आहे. दाखव वरती झेंडा. चला वर चला. हो माय आणि हे शंकर आहे. आणि असं म्हणून आता निघालं आहे पुढं. आपण पण जाऊया मस्तपैकी. इथून नदी दिसता. बघा पाणी साठलेलं आहे. ते बेडूक पण गेले आतमध्ये. सुनादा निघालेला. चला मंदिराच्या आजूबाजूचा व्ह्यू बघा. इकडे मंदिर इकडे आहे बघा, दिसणार नाही. हे मंदिर आहे इकडे. झाड मध्ये आहे. आणि इकडे घर पण आहे. आणि इकडून तिकडून वाट आहे. तिकडून बाईक साठी वगैरे गाडीसाठी तिकडून वाट आहे अशी.
आणि मस्तपैकी डोंगर बघा, डोंगर दिसणार नाही तुम्हाला, धुक्यासारख्या असा आहे. इकडे पाणी वगैरे साचलं. इकडे पूर्ण कातळ आहे. हा बघा दगडाची जमीन आहे, दगड आहेत पूर्ण दगड. माती दिसणार नाही इथं, माती आहे नाही पण जास्त. त्याच्यात बेडकं आहेत. बेडकांची पोरं आहेत. बेडकांची पोरं माशासारखी असतात, नाही तर तुम्हाला नाही वाटेल मासा आहे. बघ हे बेडकाचं पेरू. हे बघा हे बघा, हे आहे बेडूकचं पोरं आहे, पण तुम्हाला वाटेल मासा पकडायला बिकडायला. जास्त पावरफुल आहे. मोठा होणार आता, मोठा झाल्यावर आम्ही पकडणार त्याच नाही, पकडून जो लावणार त्यांच्या गाण्यावर लावणार आणि टाकणार नदी. कोण जास्त आलं नाही वाटतं पब्लिक अजून. अजून नंतरला टाकणार नदी. मर लागलं तर आम्ही घेऊन दाखवला नाही इकडचा. हा बघ आपला देव आहे. आणि इकडे बाहेर पण आहे ना. हा बघ इकडे पण आहे मस्तपैकी. आणि इकडून बाहेरून वातावरण बघा. हे झाड आहे माझी मावशी दिसत नाही होतं ते. हे काजूचं झाड दिसतंय मला, काजूचं आणि संपायचं. इकडे घरं भरपूर झाले रे. मध्ये वाढतील बघ. आम्ही देवळात आलो आणि पाऊस बघा किती चालू झालाय. रिक्षा पण आली. ऊन आणि पाऊस सोबत चालू झालाय. हे बघा इकडे, इकडे बघा पाऊस किती आहे, पण दिसत नाही, पण खूप पाऊस पडतोय. बघा आयुषला आम्ही सजवलंय, म्हणजे त्याचे कपडे घातलेत त्याने. जरा मागे हो. हा बघा हिरो दिसतोय, नुसतं हिरो. आता नाचणार आहे थोड्या वेळात. कसं वाटतं आयुष? भीती कशाला, तुला येतं ना स्टेप, तूच दाखवतो सर्वांना. नाचेल मस्त पैकी. चल. आणि बाकीची पोरं इकडे आहेत.
लाकडी नृत्य करून. आयुष कसा वाटला? मजा आली. त्या बारक्याचा एक पडला होय. आणि तुम्ही पण नाचायचं ना? काहीतरी बोला. आता आरत करू यार. आता कपडे चेंज करू दे. ते पण नाचत येते. हा हे मस्त नाचतात एकदम. एकदा त्यांचा व्हिडिओ दाखवेन मी तुम्हाला. कपडे पण घेतलेला आहे. नाचून दाखवा आता. हा असे मस्त नाचत. नमन मध्ये मस्त काम करतात हे. वाकड्याचे ते पण वाकड्याचे. चला चल फटाफट चेंज कर. चल काढ. तर मित्रांनो फायनली आम्ही दर्शन वगैरे घेतलंय. आयुषचा डान्स वगैरे झालाय. आता घरी चाललोय. आणि तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट मध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर सुद्धा करा. आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. साखर दे जराशी. साखर आणि खोबरं मित्रांनो खूप भारी लागतं. हे बघा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पाऊस पण आलाय.